आज आपण नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचा मुगाचा झणझणीत डोसा बनवतो आहे. हा डोसा मी तेव्हा बनवते जेव्हा मला झणझणीत आणि चटपटीत काहीतरी खावंसं वाटते. हा डोसा बनवत असताना मी या डोसा बॅटरमध्ये मिरची पूड आणि लसूण याचा झणझणीत ठेचा घालते आणि छान आतमध्ये मसाला भरून हा डोसा तयार करते. तुम्ही सुद्धा हा डोसा करून बघा. नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचा आहे. चवीला खूप मस्त लागतो. तर यासाठी मी 1 कप सालीसकटचे अख्खे मूग घेतलेले आहे आणि अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे. ही बिना सालीची उडदाची डाळ आहे. तर हे प्रमाण आपण संपूर्ण 1.5 कप घेतलेलं आहे. दोन्ही डाळी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता पाणी घालायचं. 8 ते 10 तासासाठी किंवा वेळ असेल तर 12 तासासाठी भिजत घालायचे. वातावरणामध्ये जर खूप गारवा असेल आणि बॅटर फर्मेंट व्हायला जास्त वेळ लागणार असेल तर 12 तासासाठी भिजत घालायचं. जर उष्णता असेल ना, तर 10 तासासाठी भिजत घातले तरीही चालेल. तुम्ही 12 तासासाठी जर दोन्ही डाळी भिजत घातल्या ना, तर बॅटर जे आहे ते आंबूस जास्त होतं, चवीला छान लागतं. पण तुम्हाला जर जास्त आंबवायचं नसेल, तर 10 तासासाठी भिजत घातलं तरीही चालेल. तर ही भिजलेली डाळ मी मिक्सरला घातलेली आहे. सोबतच ज्या पाण्यामध्ये आपण डाळ भिजत घातलेली होती, ते पाणीसुद्धा घातलेलं आहे. वातावरणामध्ये गारवा असल्यामुळे बॅटर फर्मेंट व्हायला वेळ लागतो, म्हणून या पाण्याचा वापर मी केलेला आहे. पण उन्हाळ्याचे दिवस असतील ना, तर बॅटर फर्मेंट व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि तुम्ही जर या पाण्याचा वापर उन्हाळ्यामध्ये केला ना, तर बॅटरला वास खूप जास्त येतो. त्यामुळे फक्त हिवाळ्यामध्ये ही ट्रिक वापरायची आहे, तेही बॅटर फर्मेंट करण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये ही ट्रिक वापरण्याची गरज नाही, कारण उष्णतेमुळे उन्हाळ्यामध्ये आपसूकच हे पीठ व्यवस्थित आंबतं. आता मी इथे 10 ते 12 तासासाठी हे फर्मेंट करून घेतलेलं आहे. उबदार जागेवर ठेवा किंवा गारवा जर असेल ना, तर एखाद्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे छान फर्मेंट होतं. बघू शकता पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित मिसळून घेऊया. बॅटर खूप दाटसर आहे म्हणून यामध्ये मी पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करते आहे. तर डोसा बॅटरसाठी आपल्याला मध्यम दाटसर एवढी कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर हवं आहे. हे बॅटर अजूनही दाटसर आहे. यामध्ये आता आपल्याला आंबट दही घालायचं आहे. हा डोसा आंबट असेल ना तरच चवीला छान लागतो. म्हणून मी आंबट असलेलं 1 कप दही यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. अजून एक, हा जो डोसा आपण बनवतो आहे ना, हा कुरकुरीत नसणार आहे. कारण यामध्ये आपण तांदळाचा, रव्याचा कशाचाही वापर केलेला नाही. पण तुम्हाला हा डोसा कुरकुरीत बनवायचा असेल, तर तुम्ही यामध्ये 1/4 कप रवा घालू शकता किंवा तांदळाचं पीठ घालू शकता. किंवा जसं आपण रेग्युलर डोसा बनवत असताना डाळीसोबतच तांदूळ भिजत घालून वाटतो ना, तसंही तुम्ही करू शकता, जर डोसा कुरकुरीत बनवायचा असेल तर. इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, सालीसकटच घेतलेला आहे. यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचं आहे आणि थोडं तिखट असलेलं तिखट घालायचं. आणि सोबतच मी काळं मीठ घातलेलं आहे आणि याला वाटून घ्यायचं. तर हा झणझणीत ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला हा ठेचा किती तिखट हवा आहे त्यानुसार लाल तिखटचं प्रमाण वापरायचं आहे. म्हणजे जे तिखट असलेलं तिखट आहे ना, ते जास्त प्रमाणात जर घालाल, तर हा डोसा अजून जास्त तिखट होईल. हे सर्व मिसळून घ्यायचं आहे. आता या वेगळ्या चवीच्या डोश्यासाठी आपण मसालासुद्धा अगदी वेगळ्या चवीचाच बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 बटाटा उकडून घेतलेला आहे. पत्ताकोबी, सिमला मिरची, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेले आहे आणि ही जी झणझणीत चटणी आहे, ही सुद्धा आपण मसाल्यामध्ये वापरणार आहोत. चला आता डोसा बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर अगदी थोडं तेल आपल्याला तव्याला ब्रश करून घ्यायचं आहे. आता गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि धूर निघेपर्यंत तवा गरम करायचा. धूर निघायला लागला, की गॅस अगदी मंद आचेवर करायचा आणि वरून पाणी शिंपडायचं आहे. तव्याला लागलेलं सर्व तेल आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तव्याला जर तेल लागलेलं असेल, तर डोसा बॅटर तव्याला व्यवस्थित चिकटून बसत नाही आणि मग डोस्याला सर्व बाजूनी व्यवस्थित रंगसुद्धा येत नाही. म्हणून तव्याला लागलेलं सर्व तेल व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे 3 मोठे चमचे बॅटर घालायचं आहे. म्हणजे तवा किती मोठा आहे त्यानुसार बॅटर घाला. आणि आता बघू शकता आपण तेल व्यवस्थित पुसून घेतलेलं होतं. त्यामुळे डोसा बॅटर उसळून वर येत नाही आहे. व्यवस्थित तव्याला चिकटून बसते आहे. यामुळे काय होतं, डोसा जो आहे सर्व बाजूंनी नीट व्यवस्थित शिजला जातो आणि सर्व बाजूंनी एकसारखा रंगसुद्धा येतो. बॅटर पसरवून झालं तर गॅसची फ्लेम हाय करायची. हलकासा रंग यायला लागला, की वरून तेल घालायचं आणि आता हा जो बटाटा आपण उकडून घेतलेला होता ना, हा अर्धा बटाटा मी किसून घालते आहे. आता सोबतच ज्या भाज्या आपण चिरून घेतलेल्या होत्या, त्या थोड्या-थोड्या करून घालायच्या. सिमला मिरची बारीक चिरलेली घातलेली आहे. सोबतच पत्ताकोबी ही सुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरलेला कांदा घालायचा. टोमॅटो घालायचे आहे आणि सोबतच जो लाल मिरचीचा ठेचा आपण तयार केलेला होता, तो घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची. डोस्याला चटपटीत बनवण्यासाठी मी वरून चाट मसाला घालते आहे. तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. थोडं काळं मीठ घालायचं
आणि अगदी थोडं तेल घालायचं आहे. सर्व मसाला एकदा आपण मिसळून घेऊया. आता यामध्ये आपल्याला हळद घालणे बाकी आहे, तर थोडी मी हळद घालते आहे आणि सोबतच धनेपूड घालते आहे. तुम्ही थोडं जिरेपूड सुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे सर्व आपल्याला नीट एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि डोस्याची वरील बाजू कोरडी झाल्यानंतरच हा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. नाहीतर बॅटर ओलं असेल ना, तर डोसा जो आहे तो मधून तुटू शकतो. तर हे सर्व आता आपण तयार केल्यानंतर पसरवून घेतो आहे. मसाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि नंतर डोस्यावर पसरवून घ्यायचा आहे. हा डोसा लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो, पण मुलांसाठी बनवत असाल ना, तर तिखटचं प्रमाण अगदी कमी ठेवा किंवा लाल तिखट नाही घातलं ना तरीही चालेल. आता कढईने मी थोडं तेल घालते आहे. इथे कढईनी बघू शकता तुम्ही डोस्याला छान रंग यायला सुरुवात झालेली आहे. ज्या बाजूनी तुम्हाला असं वाटत असेल, की डोस्याला अजूनही रंग आलेला नाही किंवा ओलसर आहे, तर त्या बाजूने गॅसवर तुम्हाला तवा धरायचा आहे. म्हणजे त्या बाजूने सुद्धा डोसा नीट शिजला जाईल. तर हा बघू शकता डोसा. मुगाचा झणझणीत डोसा इथे तयार झालेला आहे आणि आतमध्ये जो मसाला आपण भरलेला आहे ना, तो मसाला अतिशय चविष्ट लागतो. बघा एकसारखा रंग आलेला आहे डोस्याला. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हा डोसा तुम्ही कुरकुरीत सुद्धा बनवू शकता. जर तुम्ही हा डोसा बनवत असताना रव्याचा किंवा तांदळाचा किंवा तांदळाच्या पिठाचाही वापर केला ना, तरीही चालणार आहे. पण हा जो डोसा मी बनवलेला आहे ना, हा डाएट करणाऱ्यांसाठी बनवलेला आहे. बरेच जण डायटिंग करत असताना तांदळाच्या पिठाचा किंवा तांदळाचा वापर करत नाही किंवा रव्याचा सुद्धा वापर करत नाही. कारण त्यामध्ये कार्बोहायड्रेट असतात. त्यामुळे वजन वाढू शकतं. म्हणून आपण तांदळाचा किंवा रव्याचा वापर न करता हा डोसा फक्त डाळीपासून बनवलेला आहे. जर तुम्हाला कुरकुरीत बनवायचा असेल, तर तुम्ही तांदूळाच्या पिठाचा किंवा रव्याचा वापर करून सुद्धा हा कुरकुरीत डोसा बनवू शकता. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला आणि Facebook पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.